कोरोना संदर्भातील एक महत्त्वाची बातमी. रॅपिड अँटीजेन टेस्टमध्ये सांगली मनपा क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पॉझिटिव्ह व्यक्ती सापडत आहेत. आज सांगलीच्या इंदिरानगर झोपडपट्टीमध्ये 23 व्यक्तींचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आला आहे. त्यामुळे हा संपूर्ण इंदिरानगर परिसरच कंटेनमेंट झोन केला जात असून या ठिकाणी असणाऱ्या नागरिकांना याच ठिकाणी क्वारंटाईन केले जाणार आहे. अजूनही या परिसरात रॅपिड अँटीजेन टेस्ट सुरू असून महापालिकेकडून खबरदारीच्या उपाययोजनांना सुरुवात केली आहे. आयुक्त नितीन कापडणीस यांच्या सूचनेनुसार या परिसरात तातडीनं औषध फवारणीसह वैद्यकीय सर्वे वाढवण्यात आला आहे. याचबरोबर उपायुक्त श्रुती पाटील, सहाय्यक आयुक्त SS खरात, स्वच्छता निरीक्षक बंडा जोशी, याकूब मद्रासी, अतुल आठोले यांच्या टीमकडून तातडीच्या उपाययोजना सुरू करण्यात आल्या आहेत. तसेच वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शीतल धनवडे यांच्या वैद्यकीय पथकाकडून नागरिकांची रॅपिड अँटीजेन टेस्ट घेण्याचं काम सुरू असून कंटेनमेंटच्या अंमलबजावणीलाही सुरुवात झाली आहे. आता इथं आपण इंदिरानगर झोपडपट्टीमध्ये थांबलेलो आहोत. इथं जवळजवळ 82 टेस्ट घेतल्यापैकी 23 आत्ता पॉझिटिव्ह आलेले आहेत. सगळ्यांनाच माहिती आहे की अतिशय गजबजीचं ठिकाण आहे, त्यामुळं आम्ही हे सर्वच एरिया आता कंटेनमेंट करत आहोत, एकच जेणेकरून लोकं बाहेर जाणार नाहीत आणि बाहेर ह्याचा प्रसार होऊ नये. आणि जे 50 आतले 40 आतले कोमॉर्बिड नाहीत त्यांनाही आपल्याला चेक करायला किंवा सर्वे करायला सोपं जाईल, कारण इथं जवळजवळ 3000 लोकसंख्या आहे, 630 घरं आहेत आणि अगदी दाटीवाटीची वस्ती आहे आणि प्रमाण जास्त आहे, त्यामुळं इथंच आम्ही कंटेनमेंट करत आहोत. त्यांची तपासणीचं पुढचं तपासणी उद्यापासून आम्ही करणार कंटेनमेंट.